नमस्कार, मी जीवन पक्ष आहे. तुमचं माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत आहे. मी 11 वर्गावर शिकवा आलो होतो, तर मी त्यांचा पिरियड घेतला आणि चला आपण जांभुळाची झाड पाहूया. जांभुळाची झाड ही जी तुम्हाला दिसत आहे या नाल्याच्या काठी खूप सारी आहे. जांभुळामध्ये मधुमेह नियंत्रण, किडनी स्टोन यासारखे आजार बरे करण्याची क्षमता आहे. जांभळामध्ये कॅल्शियम, प्रोटीन, फायबर मोठ्या प्रमाणात असतात. आणि विशेष म्हणजे जांभळीच्या फांदीचा उपयोग दात घासण्यासाठी केला जातो. जेव्हा जांभुळाचं सीझन होतं तेव्हा आजूबाजूच्या झाडाची जांभळी आणि वरापडी ग्रामपंचायत आणि ही तालुका अक्कलकुवा जिल्हा नंदुरबारमध्ये येतो आणि आजूबाजूला ती असणारी शेती. तलाव आहे, पाणी अडवलं आहे आणि इकून एक मोठा नाला येतो आणि त्या नाल्यावर मोठ्या प्रमाणात आजूबाजूला शेती आहे आणि पहा किती मस्त वातावरण आहे. मागं जंगल आणि आजूबाजूला छोटी छोटी तुम्हाला घरं दिसत आहे तिथे आहे आणि हा आहे फूल आणि फुलाच्या खाली त्यांनी दाखल वाढवत आहे आणि या नाल्यावर सुद्धा भात शेती मोठ्या प्रमाणात केली जाते. समोर सुद्धा पाणी आहे, आपण कधी तिकडे जाऊ. आजूबाजूला तिकडे तिकडे धान्य शेती तुम्हाला दिसते आणि आजूबाजूला असणारी जांभळाची छान ती पाहिजे की एक दुसरीचे एक तलावाच्या आजूबाजूसारखं आहे. मस्त तिकडे तिकडे हिरवळच हिरवळ. विशेष म्हणजे प्रत्येकाच्या शेतात बांबू लावलेला आहे. बांबू कारण दैनंदिन जीवनात नेहमी त्यांच्या वापरामध्ये येतो, ते घर बांधणे असो किंवा इतर गोष्टी असो. आणि त्यांनी शेतामध्ये बरेच सारे वृक्ष लावून ठेवलेले आहेत, आंब्याचं असो किंवा इतर सुद्धा असो. त्याच्यामुळं येण्याजाण्यासाठी आणि रस्ता म्हटलं तर येण्याजाण्यासाठी म्हटलं तर या माळावर पाऊल वाटेत जावं लागतं आणि दूरदूरपर्यंत असेच एक एक दोन दोन तीन तीन असे घरं आहेत. आता हा जो रस्ता दिसत आहे तो पाटील पाड्याकडे जातो. वेगवेगळे नाव आहे त्यापैकी एक पाटील पाडा. या ग्रामपंचायत आताच बांधकाम झालं आणि बाजूला हँडपंप आहे. त्या बाजूला आहे पॉवर स्टेशन. विशेष म्हणजे या भागात लाईन वगैरे आहे बरं का आणि लाईन जात नाही इकडे. 1-2 इकडे लाईन आहे त्याच्यामुळे लाईनचा काही प्रॉब्लेम नाही. हे पहा लाल लाल मुलं कशी खेळत आहे आणि हे पहा घर जे दिसत आहे तर त्यांनी पाणी लागावणं म्हणून पन्न्या लावून ठेवलं. ही आजूबाजूला असणारी बांबूची झाड. चला परत आपण शाळेवर जाऊया आणि तिथे आपण मित्राकडे बसूया. किती इंची आहे? 35 35 इंची आणला मध्ये बघ सॅमसंगचा टीव्ही. मुलींची प्रार्थना सुरू आहे. हा टीव्ही लावत आहे रे. कान आलो. हे पहा मीटर कसं टॉक टॉक वाजत आहे. काय म्हणतो याला टीव्ही सुरू झाली, मॅच सुरू झाली, भारत श्रीलंका माहित आहे का यांना टीव्ही कशासाठी आणली? मॅच साठी. चला परत